राहुल चंद्रावत. दिवस जाता जात नव्हता. काय करावा हा प्रश्न देवधर समोर उभा होता. त्याला स्वरूपाशी बोलायचं होतं, पण आतताईपणा चांगला नव्हता. कुणाही मुलीशी अशी तिची माहिती न काढता, तिला पूर्वकल्पना न देता सरळ सरळ तिला विचारणं, हे आतताईपणाचं लक्षण होतं. आज रात्री तो तिला फोन करणारच होता. आपण एका मुलीसाठी इतके आतुर का होतोय, हेच देवधरला पडलेलं कोडं होतं. बाकी अजून पूर्ण संध्याकाळ जायची होती म्हणा. संध्याकाळी काही स्वयंपाक करायचा नव्हता, म्हणून देवधरने बाहेर जायचे ठरवले. त्यानिमित्ताने का होईना आपला वेळ जाईल आणि रात्र लवकर येईल असं देवधरला वाटत होतं. यश गेल्यानंतरच्या रात्री त्याने तळमळून काढल्या होत्या. किंबहुना त्याला रात्रीची भीतीच बसली होती. पण आता परिस्थिती वेगळी होती. तो आतुरतेने रात्रीची वाट पाहत होता. दुपारी थोडा वेळ झोपून तो संध्याकाळी बागेत गेला. बागही फुलांनी आणि लहान मुलांनी भरली होती, त्यामुळे तिथे जरा प्रसन्नता वाटत होती. आता इथे चांगला वेळ जाईल, देवधर स्वतःशीच म्हणाला. तो एका तिथेच असलेल्या बाकड्यावर बसला. तो बाकडा बागेच्या कडेला होता. तो लहान मुलांचे खेळ पाहत होता. त्यात तो रमून जात होता. त्याच्या पायाशी खेळता खेळता एका लहान मुलाचा बॉल येऊन धडकला. दादा, बॉल दे ना, ते लहान मूल बिनधास्तपणे म्हणालं. एक मिनिट हं. देवधरने बॉल हातात घेतला आणि त्या लहान मुलाच्या दिशेने फेकला. दादा, माझ्यासोबत कॅच कॅच खेळतोस, ते लहान मुलं आपल्या भाबड्या स्वरात बोबड्या बोलात म्हणालं. देवधरला गंमत वाटली. तोही खेळायला तयार झाला. दोघे दोन बाजूला समोरासमोर उभे राहिले. दादा, टाक, तो मुलगा म्हणाला. देवधरने बॉल त्या मुलाकडे फेकला. त्याला मजा वाटली. तो खिदळायला लागला. त्याचं खिदळणं बघून त्याला स्वरूपाची आठवण झाली आणि तो चक्क गालातल्या गालात हसला. लहानाने पुन्हा तो बॉल देवधरकडे फेकला. असा खेळ अजून काही वेळ चालला. थँक्यू हं, इतका लबाड आहे ना हा, त्या मुलाची आई देवधरकडे आली. बाळा, दादाला थँक्यू म्हण, ती म्हणाली. थँक्यू दादा, उद्या पण येणार ना, त्या लहान मुलाने देवधरला उद्याचं आमंत्रणच देऊन टाकलं होतं. हो हं बाळा, नक्की येईन, म्हणत देवधरही गोड हसला. स्वरूपा आता इथे असती तर बाकी काही नाही, पण त्याच्या या हसण्यामुळे नक्कीच त्याच्या प्रेमात पडली असती. देवधर त्या मुलाला गोड पापा देऊन आणि निरोप घेऊन घराकडे यायला निघाला. आता रस्त्यावर वर्दळ सुरू झाली होती. म्युन्सिपाल्टीच्या लाईटमुळे सगळं कसं प्रकाशमान झालं होतं. आज या प्रकाशात ना कोणता उदासीनपणा होता ना अलिप्तपणा, उलट तिथे मधुर संगीत असल्याचा भास होत होता. देवधर त्या प्रकाशातून चालत जात होता. त्याला आज कोणतीही निराशा वाटत नव्हती. उलट घरी जाण्याची घाई झाली होती. तो पटापट पावले उचलत होता. अखेर तो त्याच्या सोसायटीत आला. त्याने आनंदाने त्याच्या सोसायटीकडे पाहिले. सोसायटीत लहान मुले खेळत होती. तो कोलाहल देवधरला हवा हवासा वाटला. तो काही वेळ तिथेच थांबला. घड्याळात 7:30 होऊन गेले होते. देवधर घरी जायला निघाला. तो जिन्यांवर आला. फोन त्याच्या खिशात होता. त्याचा फोन वाजून बंद झाला. आईचा फोन असेल म्हणून त्याने त्याकडे दुर्लक्ष केलं. आईचाच असेल, घरी जाऊन करू तिला फोन. देवधर पायऱ्या चढू लागला. पुन्हा एकदा फोन वाजला. त्याने फोन बाहेर काढला. पाहतो तर काय, यशच्या नंबरवरून मिस कॉल होते. तो चरकलाच. त्याला आता फोन हातात घ्यायची ही भीती वाटत होती. तो त्याच्या खोलीत डोकं दाबून शांत बसून राहिला. असा किती वेळ गेला कुणास ठाऊक. तो उठला. जेवण गरम करायचं होतं. पोटातील भुकेने आठवण केली. देवधर, पुन्हा तोच अस्फुट आवाज, पण हा आवाज देवधरच्या कानांवर पडला नाही. तो स्वयंपाकघरात आला. जेवण गरम करायला घेतलं. ते गरम झालं आणि तो जेवायला बसला. खरं तर बायकोची गरज नाही मला, पण स्वरूपासारखी असेल तर चालेल, तो स्वतःशीच म्हणाला. त्या सरशी त्याला स्वरूपाची आठवण झाली. अरे हो, तिला आज रात्री फोन करायचा आहे, लवकरच करू. झोपली तर उचलणार नाही, देवधर पोळीचा घास घेता घेता म्हणाला. त्याचं जेवण झालं तेव्हा 9:30 होऊन गेले होते. सगळं आवरून खोलीत यायला त्याला 10:15 वगैरे वाजले. त्याचा फोन त्याच्या खोलीतच होता. किंबहुना त्याने मुद्दामूनच तो खोलीत ठेवला होता. त्याने फोन पाहिला. त्या रात्रीपासून देवधरला जे यशच्या नंबरवरून कॉल्स आले होते ते सगळे गायब झाले होते. हे चांगलं झालं की वाईट, असे अनेक प्रश्न देवधरला त्या एका क्षणात पडले.
पण त्याला आता स्वरूपाशिवाय काहीही सुचत नव्हतं. चला जाऊ दे, आपल्याला भास झाला असेल, आपण स्वरूपाला फोन करू, देवधर म्हणाला. त्याने स्वरूपाचा नंबर शोधायला सुरुवात केली, पण तो कुठेच दिसत नव्हता. च्या मारी, आपणच कॉल लॉग डिलीट केले नाहीत ना, तो स्वतःशीच म्हणाला. नाही, पण आपण कॉल लॉग्सना हातही लावला नाहीये, तो घुटमळला. जाऊ दे, त्या साईटवरून पुन्हा शोधू, तो म्हणाला आणि पुन्हा साईटकडे वळला. त्याने साईट उघडली आणि स्वरूपाचा नंबर शोधून काढला. हॅलो, मी, देवधर म्हणाला. हो हो, ओळखलं मी, दुपारी कॉल केला होतास तू. पुन्हा तोच खळखळून हसण्याचा आवाज. हो का, मला वाटलं की तू ओळखणार नाहीस मला. देवधरही हसला. नाही रे, तुला नाही येत विनोद करता. स्वरूपा म्हणाली. बरं, सोडते, देवधर म्हणाला. काय रे, मिरच्या झोंबल्या की काय तुला? आय मीन तुझ्या नाकाला. ती पुन्हा हसली. बरं बरं, ठीक आहे, हरलो मी मॅडम. बोला, काय चाललंय तुमचं? देवधर ओशाळत म्हणाला. काही नाही, आता जेवण झालं, आता तुझ्याशी बोलते, स्वरूपा म्हणाली. ओ, मीही आताच जेवलो, देवधर म्हणाला. तुला जेवण बनवता येतं? स्वरूपाने विचारलं. हो मग, सगळं बनवतो मी, फोनवर दिसत नसतानाही देवधर छाती फुगवून म्हणाला. खरं तर काय बोलावं हेच सुचत नाहीये ना, स्वरूपा म्हणाली. होय, खरं तर माझंही काहीसं असंच झालंय, देवधर म्हणाला. आपण भेटायचं का उद्या? स्वरूपाने विचारलं. उद्या? माझी बँक सुटल्यावर संध्याकाळी 7:30ला, देवधरने स्वरूपाला विचारलं. हो, चालेल, माझंही काम तेव्हा संपेल, स्वरूपाने होकार दर्शवला. चल ठीक आहे, उद्या 7:30ला भेटू. आता ठेवतो, तुलाही झोपायचं असेल ना, देवधर म्हणाला. होय, चालेल, उद्या भेटू, स्वरूपा म्हणाली. मी झोपत नाही कधीच. स्वरूपा अस्फुट, देवधरला ऐकू जाईल नसं म्हणाली. देवधर फोन ठेवून झोपायच्या तयारीला लागला. चला मिस्टर, उद्या भेटायचं आहे तिला, देवधर म्हणाला आणि बेडवर आडवा झाला. हॉलमधला लाईट बंद होता. त्याच्या खोलीतली लाईटही त्याने बंद केली. त्याला प्रचंड झोप आली होती. देवधर, थांब थांब, नको नको. तोच स्फुट आवाज विरत विरत नाहीसा झाला. कदाचित तो यशच होता. यशला नक्की काय सांगायचं होतं? देवधरपर्यंत हा आवाज पोहोचलाच नाही. तो गुलाबी स्वप्नांत अगदी निर्धास्त होता. खिडकी उघडी होती, त्यातून गार वारा येत होता. त्या गार वाऱ्याला शिळी किनार होती. तो बोचरा होता. देवधरला कसलीही शुद्ध नव्हती. तो अगदी ठाराढूर झोपला होता. खोलीत अंधार मी म्हणत होता. देवधर दचकून जागा झाला. काय होतं ते नक्की? किती भयानक स्वप्न होतं ते, देवधर स्वतःशीच म्हणाला. देवधर उठला तेव्हा घामाने डबडबला होता. त्याला आता झोप येत नव्हती. त्याने फोन हातात घेतला. फोनवरही विशेष काही नव्हतं. यश गेला त्या रात्रीपासून त्याने पुस्तक वाचलं नव्हतं. त्याने खोलीतला लाईट लावला आणि पुस्तक वाचायला सुरुवात केली. शांत वातावरणात तो त्या पुस्तकात गढून गेला. तो स्वतःला पुस्तकातील एक समजायला लागायचा. हे पुस्तक सुद्धा रहस्यमय होतं, त्यामुळे तो जास्तच घाबरला. त्याने पुस्तक बाजूला ठेवून दिलं, फोन घेतला आणि स्वरूपाच्या फोटोकडे बघायला लागला. हिच्याकडे पाहावं तेवढं कमीच, तो हसला आणि पुन्हा एकदा त्याचं मन प्रसन्न झालं. तो झोपी गेला ते थेट सकाळी उठला. आज बँकेत जावंच लागणार होतं. त्याने स्वतःचं आवरलं आणि बँकेत जायला निघाला. पण आज स्वरूपा पहिल्यांदा भेटणार असल्याने तो खुश होता. यशच्या घटनेचा आता तरी त्याला विसर पडला होता. तो सोसायटीच्या खाली आला आणि त्याने बँकेपर्यंत रिक्षा पकडली. तो बँकेत पोहोचला. सिक्युरिटी गार्डने त्याला बँकेचा दरवाजा उघडून दिला आणि हात समोर करून सर्व काही ठीक आहे ना या अर्थी खूण केली. देवधरने मानेनेच उत्तर दिलं. बरं झालं. देवधर साहेब सावरले. हालत पाहवत नव्हती त्यांची. सिक्युरिटी गार्ड स्वतःशीच म्हणाला. मे आय कम इन सर? तो बॉसच्या केबिन बाहेर होता. कोण?
अरे देवधर, ये ना, बस, बॉस म्हणाले. कसं वाटतंय आता, सावरलंस ना? बॉस आस्थेने चौकशी करत होते. हो सर, देवधरने मोजकं उत्तर दिलं. देवधर बॉसना भेटून स्वतःच्या काउंटरवर येऊन बसला. यशचं काउंटर रिकामं होतं आणि जोपर्यंत नवीन कुणी येत नाही तोपर्यंत ते रिकामच राहणार होतं. देवधरला यशच्या अशा रिकाम्या काउंटरकडे पाहावेना. त्याने तिथली नजर हटवली आणि कामात गर्क झाला. कामात व्यस्त असल्याने काही क्षणांपुरता देवधरला स्वरूपाचा विसर पडला. तो मन लावून काम करत होता. असा बराच वेळ तो काम करत राहिला. दुपारच्या जेवणाची सुट्टी झाली. देवधर आज डबा आणायला विसरला होता, त्यामुळे त्याला कॅन्टीनमध्येच काहीतरी खावं लागणार होतं. तो कॅन्टीनमध्ये आला आणि यश व त्याच्या ठरलेल्या जागेवर जाऊन बसला. तेव्हा त्याला यशची खूप आठवण झाली. ते दोघे नेहमी त्याच टेबलावर बसायचे. आज तिथे देवधर एकटा होता. अचानक देवधरचे मन कशात लागेनासे झाले. त्याला अस्वस्थ वाटू लागले. त्याला तिथे थांबणे अशक्य झाले. तो बँकेतून सरळ घरी निघून आला तेव्हा तो स्वरूपाबद्दल पूर्णतः विसरला होता. बागुल बुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.